मित्रांनो तुम्ही बघू शकतास शेवर त्यांचे पवन पांढरे टिपके आहेत त्यामुळे ते फटकन दिसतात, नाही तर बाकी पूर्ण असे मातीच असतात त्यामुळे एवढं दिसणार काही येत नाही। बघा पांढरे टिपके ते खदू पाण्यातनं पण दिसतात। तरी खूप गावले आता आणि रात्रीचे खूप असे दिसतात आणि सकाळच्या म्हटलंच तर पाण्यात बुडून काढूचे लागतात। बघा अशा प्रकारे ना खुब्यांची अशी लाईन होत येता, म्हणजे ते सरकत पुढे जातात। कॅमेरा दिसत वगैरे सांगता येत नाही, पण हे बघा खूप वाव आहे। वाव जसे सरकत ते पुढे जातात। नमस्कार मित्रांनो, आजच्या नवीन व्हिडिओ तुमचं परत एकदा मनपूर्वक स्वागत करत आहे आणि त्याचबरोबर मित्रांनो आमच्या चॅनलवर पण तुमचं परत एकदा मनपूर्वक स्वागत आहे। मित्रांनो आता मी कासरली झाले काल इलय आणि तुम्ही रात्रीचा व्हिडिओ बघितला असेल, आम्ही खुबे पकडला घराकडे येतो तू कंटाळ तर गेलेलो नदीक आणि खुबे पकडूचे म्हणान इलाव गावले थोडेसे, पण म्हटलं अजून लागतले तेवढ्याशा खुब्यांचा काय होतला ते माका पण पुरायचे नाही। तर आता दुपारच्या वाजलेत 1 आणि आता आम्ही परत नदी गेला। आता खुबे गावतले ते बुडान काढूचे लागतले। मी काय एवढे पोहण्यात एक्सपर्ट नाही आहे, बघा ह्यो पोहण्यात एक्सपर्ट हा, तर ह्यो बुडान काढतलो खुबे। तर बघूया आता किती गावतात ते, म्हणजे कसा खुबे खायची आठवण झाली की मग सगळे आत्याकडे कासरली घेत आहे, मग ह्याकडचे असतातच मित्र ते खुबे वगैरे काढून घेतात। तर चला तर तुम्ही व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा, तुम्ही पण नदीचा आनंद घ्यावा बघून आम्ही प्रत्यक्षात घेतला। चला व्हिडिओ सुरुवात करूया। तर मित्रांनो बघा आता मी नदी रिलाव आणि ती आधी तुमची आधी ओळख करून देतोय। तेव्हा माझा दादा मोठ्या हाताचं मोठं झील समीर सावंत आणि तो बघा तो वर्गमित्र सागर सावंत। तर आता आम्ही 3 जण इलाव नदीर खुबे पकडू, त्यांचं काम चालू झाला खुबे पकडूचा। तर थोडं मी पण जरा मजा करते, बघते जमता का पोहा। तर मित्रांनो तुम्ही बघू शकता सगळे सागर किती लांब गेला होतो आणि इथून दिसत पण नाही सरळ, तर बघा। आणि होडी पावसात पण चालू असतं आणि उन्हाळ्यात पण असतं, म्हणजे उन्हाळ्यात जेव्हा पाणी फुगवतात त्यावेळी पूर्ण तोडून भरता त्यावेळी होडी असता। इथून हय येता होडी आणि इथून मार्ग जाऊसाठी मार्ग। मित्रांनो तुम्ही बघू शकता आमच्यावर चिंटू तो पण आंघोळी केली गेलो, तो पण खूप दमलो, गरम झाला, ते बरोबर पोहता। सागर दगडे गेलो, आता बघूया हे पण ते जातंय, बघते जमता काय जाऊ। तर मित्रांनो माका काय पोहा जास्त येत नाही, सागरकडे जातोय, बघते काय तरी जमता काय जमतला म्हणजे पोहत आहे, पण एवढं न पण नाही जीव वाटते नाही एवढं। बघूया आता, चला तर मित्रांनो आम्ही इलेलो बरोबर 12:45 म्हणून इलेलो आणि आता वाजले बरोबर 3:30 वाजले आहेत। सो वडापाव आणलेले होते, भूक तर लागली जा आणि पाण्यात मधलं असं भूक लागता। तर बघितलं सहज मी होते ट्यूबवर बसान आणि सागर भुतू बुडान काढत होतो, कारण भुतूर कसा पोहा गेलास आणि पिशी जरूर गावणार नाही, पण पिशी बघा किती भरली आधी, भरपूर गावले खूपे। आणि आता आम्ही चाललो घरात चाललो, पावसाचं वातावरण पण असा पाऊस येता। तर मित्रांनो माका आता घराकडे येऊन खूप वेळ झालो आणि आता आपण खूप 2 ते 3 वेळा स्वच्छ पाण्यात धुवून घेऊया आणि त्यानंतर मग आपण ते उकडत घालूया। तर आता ते खुबे आपण 3 वेळा धुवून घेतला, कारण त्यांना थोडं जास्त चिखल असता आणि धुवून झाल्यानंतर आता आपण मोठ्या टोपात ते उकडत घातलं। उकडल्यानंतर मग आपण त्याच्यातला माष्टा काढूया
त्याआधी आपण तोपर्यंत वाटप वगैरे करून घेऊया. सो मित्रांनो, आता वाटा वगैरे काढून झालेला असा आणि आता आपण माष्टा काढून घेऊया खुब्यातला. आणि त्यानंतर आता माष्टा ही दोनदा तीनदा धुवून घेऊया, कारण त्यात पण थोडी माती असता. मग ती धुवून घेतल्यानंतर एकदम स्वच्छ होतात आणि नंतर मग आपण फोडणीक देऊया. तर मित्रांनो, आता वाटा वगैरे काढून झालेला असा आणि त्यानंतर तुम्ही बघितलं असं माष्टा वगैरे काढून झालेली असं आणि ती धुवूनही झालेली असं. आणि आता वेळी आहे ती फोडणीक देऊची. तर आता पण माष्टा फोडणी देऊन झालेली असत आणि माष्टा थोडा वेळ शिजली की त्यानंतर आपण चवीनुसार मीठ आणि त्याचबरोबर आपण होई तेवढी म्हणजे चवीनुसारच कोकमा टाकायची. ती कोकमा टाकून झाली की नंतर मग थोडा वेळ शिजत ठेवायचा आणि त्यानंतर मग त्यात वाटाप पण मिक्स करायचा. आणि वाटाप झाला की परत 5-10 मिनटं ठेवलास की नंतर मग माष्टा आपली तयार झाली, म्हणजेच खुब्यांची माष्टा तयार झाली. चला तर मित्रांनो, आता माष्टा तयार झालेली असत आणि आजची माष्टा तुमका कशी वाटली ह्या आमका तुम्ही कमेंटद्वारे नक्की सांगा. आणि व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा, कमेंट करा. आणि होय, आता आपण हे व्हिडिओ हयत थांबूया, कारण आता माष्टा खाऊची आहेत. तर चला तर आपण पुढच्या धमाकेदार व्हिडिओत नक्कीच भेटाय आणि तोपर्यंत स्वयं राहा, काळजी घ्यावा आणि त्याचबरोबर चॅनलला सबस्क्राईब करा आणि शेअर करा.